मंडळी, मी ओमकार तुमचं स्वागत करते आपल्या मराठी यूट्यूबच्या एका नव्या व्हिडिओमध्ये गावसून. आता संध्याकाळ झाली आणि मस्तपैकी दुर्वा, मी आणि रुद्र चालत चालत गडनदीवर असलेल्या गार्डनमध्ये चाललो. ॲक्च्युली कणकवली रेल्वे स्टेशनच्या बाजूक झालेल्या गार्डनमध्ये जायचा होता, पण खूप लेट झालो आणि रिक्षा इथून काय पटकन मिळणार नाही. तर आता म्हटलं चलत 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 हळूहळू जाऊया. तर आता वाजले असंच संध्याकाळचे 5:30. वातावरण एकदम मस्त, सगळं आवरून आम्ही निघालो. तुमका रस्तो दाखवतो एकदम मस्त. पक्ष्यांचे आवाज वगैरे येतात, किलकिल किलकिल किलकिल. हे रस्तो पाटी आमरडाक जाता, वागदे आमरडाक, आणि हैसून रस्तो कणकवली गडनदीकडे जाता. तर चला आता जाऊया चालत हळूहळू. रिक्षा भेटता का बघूया. रिकामी रिक्षा काय भेटणार नाही, कारण की संध्याकाळ झाली आहे. बरेचसे लोक येणारे असतात, जाणारे कमी असतात. तर भेटली तर बरं असा, नाही तर हळूहळू आपली 11 नंबरची बस चालवत जाऊया. तर बघूया आज नाना नानी पार्क गडनदीच्या हैसर असलेल्या कसा असा, कारण की बरेच दिवस बघलेलो पण गेलो नाही कधी. आज वेळ होतो तर म्हटलं जाऊन येऊया. चला तर बघूया नाना नानी पार्क गडनदीवरचा कसा असा. तर मंडळी, आम्ही आता गडनदी, ही गडनदी हमरे, आणि गडनदीच्या बाजूकच श्रीधरराव नाईक उद्यान कणकवली. आज जाऊया बघूया. कोण दिसत नाही, सगळं खाली दिसतं. चल बाय बाय, ये लवकर. हा ये चल लवकर. तू ये तिकडून. आलास? उभं राहायचं, स्माइल करायचा, स्माइल उभा राहा. तिकडे नाही. अरे तर चला मंडळी, चलत चलत येलो हॉटेल मंजुनाथ मध्ये काहीतरी नाश्ता करूया आणि मग पुढे जाऊया. बारक्यात डोसो खाऊचा आहे बसायला. असं का मंडळी, वडा सांबार मागवलो मंजुनाथ मध्ये आणि साधा डोसो मीडियम आहेत का. आता खाऊन बघूया कशी असं. मीडियम चांगलं. तर चला मंडळी, मंजुनाथमधून आम्ही निघालो. मस्त होता, तसा बरा एक्सपिरियन्स होता. वडा थोडा थंड होतो पण चांगला होता. गावच्या कणकवलीच्या हिशोबाने ह्या टायमिंगमध्ये मिळण्याला मुश्किल असा. आणि हैसर इल्यानंतर कळलं की हैसर दुपारीपर्यंत सगळा भेटता. संध्याकाळी 8 वाजता या बंद होता, म्हणजे जेवण तुमका संध्याकाळचा नाही मिळूचा, नाश्ता मिळतलो, म्हणजे जसं आम्ही खाल्लो तसा. आणि बाकी दुपारचा तुमका सकाळपासून दुपारपर्यंत खूप गर्दी असते. तर तुम्ही हॉटेल मंजुनाथ कणकवलीमध्ये येत असं तुम्ही लक्षात ठेवा, दुपारचं जेवण तुमका चांगला भेटताला, संध्याकाळी तुमका जेवण काय भेटूचा नाही.
तर आता कणकवलीच्या बाजारातून थोडे आंबे घेऊया, थोडं सामान घेऊया आणि मध्ये घरात जाऊया. चला बाजार दाखवतो तुमका काय दिसत तर रात्रीचं आता. चांगले आहेत ना? आणि एक छोटे हे पण 500ला आहे ना? तुमच्याकडनं दरवर्षी आणि हे केसर आहे कसे? केसर नसतं तुमच्याकडे? आता म्हणजे बागेत 1-2 झाड असतं ना, मग शेतकरी देऊन टाकतात. एकच राहिला नाही घेतो ना आता. हे आता घरातच खायला 2-4 दिवसांनी मुंबईला आणणार तेव्हा घेऊन जायला पाहिजे. चल चला तर मंडळी आम्ही घरात पोचलो. केशर आणि हापूस आंबे घेतलं. दोन्ही बरे दिसतात आणि खाल्ल्यानंतर कळतला की आंब्याची क्वालिटी किती चांगली असा. रेट खूप चांगलं वाटलो. तर या व्हिडिओ तुमका आवडलो असाल आणि कणकवलीचे कोणी असाल तर नक्की कमेंट करून कळवा. या व्हिडिओक लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय.